काल मुलांनी सांगितलेला अनुभव प्रगतीताईंनी त्यांना लिहून दाखवला आहे. आज तो त्यांना वाचून दाखवणार आहे. या अनुभवाआधारे त्या पाककृती हा नवीन लेखन प्रकार मुलांना लिहून दाखवणार आहेत. एकच अनुभव वेगवेगळ्या प्रकारे भाषेतून कसा मांडता येतो हे यातून मुलांना समजेल. आपण काल काय बनवलं रे? सरबत बनवलं की नाही? आणि ते कसं कसं बनवलं ते आपण इथे लिहून ठेवलंय, आहे की नाही? हां, आता हे मी वाचून दाखवते तुम्हाला. बघा हां, पातेल्यात 6 ग्लास पाणी घेतले, बरोबर. 2 लिंबू निपलले, है ना? रस निपलला आणि टोपशीत टाकला. टोपशीत 12 चमचे बरोबर साखर टाकली. चवीपुरतं मीठ टाकलं. रस चमच्याने घाटवलं. साखर पिघलली. लिंबू सरबत तयार झालं. मग ग्लासात ओतलं. सगळ्यांनी पिलं. रस कसं लागलं बरं? गोड आंबट. हां, रस गोड आंबट लागलं. हो ना, असंच झालं होतं ना सगळं. हे आता आपल्याला समजा दुसऱ्यांना कुणाला तरी कसं सरबत बनवायचं आहे हे सांगायचं असेल तर कसं लिहितात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हां, तुम्ही मला सांगायचं आधी काय केलं मग काय केलं, ते कसं लिहितात ते तेवढं मी तुम्हाला दाखवणार. काय केलं आपण काल? बरोबर. मग मी आता इथं काय लिहिते? लिंबू सरबत. हां, आपण काल लिंबू सरबत बनवलं म्हणून मी इथं लिहिलं लिंबू सरबत. मला आता आपण काल लिंबू सरबत बनवायला काय काय घेतलं ते सांगायचं, एकेकाने सांगायचं. हां, कोण सांगणार आहे? सांग बरं करण, काय रे घेतलं? साखर घेतली. काय घेतलं? मीठ घेतलं. बरोबर, बस खाली. आणि साखर, मीठ आणि पाणी. पाणी असं सन्वितने सांगितलं. सूरज अजून काय? लिंबू घेतलं. हे जे सगळं सामान आपण वापरलं त्यालाच काय म्हणायचं? साहित्य. काय म्हणायचं? साहित्य. साहित्य म्हणायचं. आता ते साहित्य आपण इथं लिहूयात. हां, किती किती काल घेतलं ते पण आपण लिहूयात. साहित्य. किती ग्लास पाणी घेतलं? 6. बरोबर, 6 ग्लास पाणी. हे सगळं आपल्याला सामान लागलं, बरोबर. काय काय लागलं? इथं काय लिहिलंय मी? साहित्य. जे हे सगळं सामान लागलं सरबत करायला त्याला काय म्हणायचं? साहित्य. आणि ते काय काय साहित्य लागलं? 6 पाणी. बरोबर. चवीपुरतं बरोबर. आणि आता आपण सरबत कसं केलं हे जेव्हा लोकांना सांगण्यासाठी लिहितो ते आपण लिहूया आता. आणि त्याला काय म्हणतात? कृती. काय म्हणतात? कृती. कृती. सरबत कसं केलं हे जे आपण लिहून दाखवतो, लिहून लोकांना सांगतो त्याला काय म्हणतात? कृती. आता सांगा बरं काय पहिल्यांदा केलं आपण? 6 ग्लास पाणी घेतलं. कशात? हां, पातेल्यात. बरोबर, पातेल्यात. पातेल्यात काय लिहायचं रे? पातेल्यात
हां, आता हे कसं लिहितात माहिती का? पातेल्यात 6 ग्लास पाणी घ्यावे. कसं लिहितात? पातेल्यात 6 ग्लास पाणी घ्यावे. हां, पातेल्यात 6 ग्लास पाणी घ्यावे. बरोबर. सृष्टी, आपण मग काय केलं? चवीपुरतं मीठ टाकलं, हो की नाही? म्हणून काय लिहायचं? चवीपुरते मीठ टाकावे. काय लिहायचं? चवीपुरते मीठ टाकावे. बरोबर, टाकावे. मग काय करायचं? मग काय केलं रे? सगळं घालून झाल्यावर मग काय केलं आपण? साखर पिघलली. साखर काय झाली? पिघलली. कशामुळे पिघलली साखर? चमचे. कशामुळे पिघलली? काय केलं आपण म्हणून पिघलली? हा, घाटललं. त्यालाच आपण ढवळलं असं पण म्हणतो. हां, मग काय म्हणायचं? साखर पिघलेपर्यंत ढवळावे. बरोबर. साखर पिघलेपर्यंत ढवळावे. काय लिहिलं? आणि ढवळावे म्हणजेच घाटवले. बरोबर. आता हे आपण सगळं जे लिहिलं ते लोकांना जर करायचं असेल सरबत, तर कसं करायला लागेल ते त्यांना समजावं म्हणून आपण असं लिहिलं. ह्यालाच काय म्हणतात माहिती आहे का? पाककृती. काय म्हणतात? हां, मग अशी आपण वेगवेगळ्या पदार्थांची पाककृती लिहू शकतो. आता आपण ही जी लिंबू सरबताची पाककृती लिहिली ना, ती प्रगतीताई तुम्हाला वाचून दाखवणार आहेत. हां, बघा. आपण लिंबू सरबत बनवायला काय घेतलंय पहिल्यांदा? बरोबर. मग काय काय साहित्य घेतलं ते वाचूया आपण. साहित्य काय घेतलं? साहित्य 6 ग्लास पाणी, 2 लिंबू, 12 चमचे साखर, चवीपुरतं मीठ. आणि त्याच्यानंतर हे सगळं काय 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 केलं त्यालाच आपण काय म्हटलंय? कृती म्हटलंय. बरोबर की नाही? हां, मग प्रथम काय केलं आपण? पातेल्यात 6 ग्लास पाणी घ्यावे. बरोबर की नाही? नंतर 2 लिंबू सुरीने कापून घ्यावेत. हां, लिंबू निपलून घ्यावेत. रस पातेल्यात काय लिहिलंय ते? टाकावा. बरोबर. संतोष, तू पाहिलंस का? काल लिहून ठेवलेला सरबताचा अनुभव आज ताईंनी मुलांना वाचून दाखवला. हां, त्यामुळे असा अनुभव लिहिण्यासाठी फळ्याऐवजी कागदाचा वापर जास्त फायद्याचा होतो. हो, पण मॅडम मुलांना ही पुस्तकातली नेमकी भाषा वापरताना अडचण येत होती ना, कारण ती काही त्यांच्या रोजच्या बोलण्यातली भाषा नाही आहे. खरं आहे, दैनंदिन जीवनात आपण इतकी अचूक भाषा नाही वापरत. मग तेच तर ना, इतक्या लहान मुलांसाठी या अचूक भाषेचा आपण आग्रह तरी कशाला धरायचा? पण मुलांनी अशीच भाषा वापरली पाहिजे असा आग्रह धरायचाच नाही मुळे. मग अर्चना ताईंनी सुद्धा निपल्ले हा मुलांच्या बोलीभाषेतला शब्द स्वीकारलाच ना पाककृती लिहिताना. पण कधी कधी पर्यायी शब्द पण देता येतो ना. जसं घाटोलले त्याला अर्चना ताईंनी ढवळले
हा पर्यायी शब्द दिला, हो की नाही? तर कधी मुलांची घरची भाषा आणि कधी शाळेतली भाषा, दोन्ही भाषांची बोट पकडून चाललं का मुलांचं शिक्षण कसं सुकर होतं.